नमस्कार मित्रो, इन्फोटेक मराठीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। मित्रो, असं म्हणतात की तळावामधील पाणी साचून राहतं म्हणून ते सडतं आणि नदीतील पाणी वाहत असल्यामुळे ते गोड राहतं। त्याचप्रमाणे पैसा हा एका जागेवर साठवला की तो कुसतो म्हणजेच कमी होतो आणि चांगल्या मार्गामध्ये गुंतवला की तो वाढत जातो। म्हणून पैशांची नियमित गुंतवणूक करणे गरजेचे आहे आणि अशाच काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रो, पैसा बचत करून गुंतवणूक करण्याच्या अनेक संकल्पना आहेत। त्याच्यामधील काही संकल्पना आज आपण पाहणार आहोत आणि तुम्ही या लवकरात लवकर अंमलात आणलात तर आपला खूप मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो। ही व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्याला हे समजेलच। मित्रो, आपण आपल्या पगारातून किंवा इन्कम मधून थोडाफार पैसा बचत करून सेविंग खात्यामध्ये जमा करीत असतो आणि त्यावर आपल्याला वार्षिक 4-5% रिटर्न्स मिळत असतात। पण खरंच या बचतीचा आपल्याला फायदा होतो का? असं नाही की या बचतीचा आपल्याला फायदा होत नाही किंवा आपण बचत करू नये, तर जी काही बचत आहे त्याच्यातील काही भाग आपण गुंतवणूक केला पाहिजे, नाहीतर त्या बचत केलेल्या पैशाला गंज लागतो। भलेही आपल्याला त्या पैशावरती व्याज मिळत असते, परंतु ते व्याजदर महागाईच्या दरापेक्षा खूप कमी असते। आपल्याला कदाचित माहिती असेलच की महागाई दरवर्षी 6 ते 7% वाढत असते। त्यानुसार आपल्याला आपल्या बचतीवर मिळणारे 3-4% व्याज काहीच नाही। आपण जर आपला पैसा असाच बचत करून ठेवत असू तर तो वाढत नसून तो कमी होत असतो। त्यासाठी आपण एक उदाहरण पाहू। माझ्या आईला बचत करायची सवय होती। तिने 20 वर्षापूर्वी तिच्याकडे असलेले 20,000 रुपये इमर्जन्सी मध्ये लागतात म्हणून तिजोरीमध्ये जपून ठेवले होते, पण त्याचा फारसा काही वापर झाला नाही। आता 20 वर्षानंतर जेव्हा मी ते 20,000 रुपये पाहिले तेव्हा मी आईला विचारलं की हे पैसे तू का ठेवले आहेत? तर आई बोलली की ते मी इमर्जन्सीसाठी ठेवलेले आहेत। त्या 20 वर्षामध्ये त्या 20,000चा फारसा काही वापर झाला नाही, तर आता मला सांगा ते 20,000 रुपये आताच्या या काळामध्ये ते 20,000 रुपयेच आहेत का? तर नाही, त्याची व्हॅल्यू आता कमी झालेली आहे। ते कसे हे आता आपण पाहू। 20 वर्षापूर्वी त्या 20,000ची जर आपण सोन्यामध्ये गुंतवणूक केली असती तर 20 वर्षापूर्वी सोन्याचा भाव होता 4,000 रुपये, तर 20 वर्षापूर्वी त्या 20,000मध्ये 4,000 रुपये प्रति तोळा याप्रमाणे 5 तोळे सोने आले असते। परंतु आता 20 वर्षानंतर 5 तोळे सोन्याची किंमत जवळपास 2 लाख रुपये आहे। म्हणजेच ते 20,000 रुपये 20 वर्षापूर्वी जर सोन्यामध्ये गुंतवले असते तर त्या 20,000ची आता किंमत झाली असती 2 लाख रुपये। 20 वर्षापूर्वी त्या 20,000मध्ये 5 तोळे सोने आले असते, पण आता 20 वर्षानंतर त्या 20,000मध्ये अर्धा तोळे सोने सुद्धा येणार नाही। म्हणजेच आता 20 वर्षानंतर त्या 20,000ची किंमत ही 20,000 रुपये राहिली नाही, तर ती कमी झाली। सांगायचा मुद्दा हाच की छोटे मोठे व्याज किंवा नुसतीच जमा बचत करण्यापेक्षा गुंतवणुकीच्या नवीन सोर्सची माहिती करून गुंतवणूक करायला सुरुवात करा, परंतु स्वतःला पहिली खात्री करून नंतरच गुंतवणूक करायला सुरुवात करा। तर मित्रो, गुंतवणुकीबद्दलची आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा। तसेच तुम्ही अजूनही आमच्या इन्फोटेक मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा। भेटू नवीन एका विषयासह नवीन एका व्हिडिओमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।